भारताचे माजी पंतप्रधान भारतरत्न अटल वाजपेयी यांना भिंगार इथे सर्व पक्षांच्या वतीने श्रद्धांजली अर्पण करण्यात आली आहे। अटलजींसारखा सर्वगुण संपन्न नेता होणं पुन्हा शक्य नाही अशी भावना यावेळी भाजप मंडल अध्यक्ष शिवाजी दहिहंडे यांनी व्यक्त केली आहे। भारताचे माजी पंतप्रधान भारतरत्न अटल वाजपेयी हे भारतीय राजकारणामधील तत्ववादी नेते होते। त्यांनी आपले संपूर्ण जीवन देशासाठी समर्पित केले। वाजपेयी हे जेवढे कणखर होते तेवढेच संवेदनशील होते। त्यांनी भारताच्या उदात्तीकरणाचं धोरण स्वीकारलं। ते स्वतः पंतप्रधान असताना या धोरणाला त्यांनी गती दिली। प्रामाणिक काम हीच खरी सर्वोच्च देशसेवा ठरेल असा संदेश त्यांनी दिलाय। तत्वासाठी त्यांनी कधीही सत्तेशी तडजोड केली नाही। त्यांच्यासारखा सर्वगुण संपन्न नेता पुन्हा होणं नाही असं प्रतिपादन भाजप मंडल अध्यक्ष शिवाजी दहिहंडे यांनी केलंय। भारताचे माजी पंतप्रधान भारतरत्न अटल वाजपेयी यांना भिंगार इथे सर्व पक्षांच्या वतीने श्रद्धांजली अर्पण करण्यात आली आहे। यावेळी भिंगार भाजप मंडल अध्यक्ष शिवाजी दहिहंडे, राष्ट्रवादी भिंगार अध्यक्ष संजय सपकाळ, काँग्रेसचे श्याम वाघसकर, शिवसेना शहर प्रमुख सुनील लालबोंद्रे, कॅन्टोन्मेंट सदस्य रवींद्र लालबोंद्रे, सदस्या शुभांगी साठे, गणेश साठे, वसंत राठोड, रितेश बकरे, शुभम फुलारी, संतोष हजारे आदींसह अनेक जण इथे उपस्थित होते। यावेळी संजय सपकाळ, श्याम वाघसकर, सुनील लालबोंद्रे, रवी लालबोंद्रे, सदस्या शुभांगी साठे, गणेश साठे, सुभाष पाटील, नाथा राऊत यांनी आपलं मनोगत व्यक्त केलंय। श्रद्धांजली प्रसंगी भिंगार शहरामधील नागरिक मोठ्या संख्येने इथे उपस्थित होते। यावेळी उपस्थितांनी अटल वाजपेयी अमर रहे अशा घोषणा दिल्यात। त्यांच्या विविध कवितांचं वाचन देखील यावेळी करण्यात आलंय। भिंगार शहरामध्ये भारताचे माजी पंतप्रधान स्वर्गीय माननीय अटल बिहारी वाजपेयी यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आम्ही सर्वांनी भिंगार शहरवासियांनी त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी मारुती मंदिर भिंगार येथे कार्यक्रम आयोजित केला आणि त्या कार्यक्रमाला भिंगार शहरातले सर्व पक्षीय नेते, पदाधिकारी, ज्येष्ठ नागरिक संघाचे सर्व पदाधिकारी, व्यापारी वर्ग सर्वांनी भिंगार शहराच्या वतीने त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी तो उपस्थित राहील आणि सर्वांनी त्यांना श्रद्धांजली वाहिली। अटलजींबद्दल सर्वांनी दोन शब्दामध्ये माहिती देण्याचं काम ज्यावेळेस युनोमध्ये पोखरण चाचणी घेण्याला विरोध होता, एवढ्या विश्वाला रोखून पोखरणची चाचणी यशस्वीपणे अटलजींनी पार केली आणि देशाची ताकद त्या अख्ख्या जगाला दाखवून दिली। त्यानंतर कारगिलमध्ये ज्यावेळेस आपल्यावर संकट आलं त्यावेळेस कारगिलमध्ये त्यांनी नियोजनबद्ध योजना करून कारगिलची ज्या आपल्यावर संकट आलं होतं ते व्यवस्थितरित्या आणून पाडलं आणि समोरच्या देशाला ठणकावून सांगितलं, परत वाकड्या नजरेने आमच्याकडे पाहाल ते याद राखा। अशा प्रकारचं नेतृत्व या भारत देशाला अटलजींच्या माध्यमातून, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून, जनसंघाच्या माध्यमातून या आपल्या भारतसारख्या देशाला लाभलं आणि ते जरी आज या देशातनं 93 सालाचे असताना आपल्याला सोडून गेले तरी मात्र त्यांचे विचार या अजरामर आहेत। ते विचार घेऊन भारतीय जनता पार्टी, भारतीय जनसंघ आज देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी आणि सर्व पदाधिकारी त्यांचे विचार पुढे घेऊन जातील आणि या देशाला या जगाचे महासत्ता म्हणून नक्कीच स्थापित करतील असा मला विश्वास वाटतो। आणि पुनश्च एकदा भिंगार शहरवासियांच्या वतीनं माननीय अटल बिहारी वाजपेयी यांना श्रद्धांजली अर्पित करतो।
शाहीद शेख C24 तास अहमदनगर। सबस्क्राईब करा आमच्या YouTube चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी।